उद्योग देणारा नेता ही मागच्या एका दशकापासून जोडलेली जी ओळख आहे ती ओळख आणि त्याच्या निमित्तानं दूध उत्पादन, साखर उत्पादन अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ज्यांनी आपलं खऱ्या अर्थानं महत्त्व अधोरेखित केलं आहे ते जठार साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी 2 शब्द मार्गदर्शन. उद्योग देणारा नेता आणि खऱ्या अर्थानं उद्योग चक्र मनात घोळवत असलेले विचार राजकारणात रुजवणारा नेता जठार साहेब. मंडळी नमस्कार. बोला साईनाथ महाराज की. त्याने बोलवले त्याचं कौतुक करायला पाहिजे ना, होय का नाही? अरे मग जोरात बोला की साईनाथ महाराज की. आई शाबास. साईचं कौतुक आहे. साई तुझ्या कौतुकाला दाद दिली बघते ना. व्यासपीठावरती उपस्थित पद्मश्री परशुराम दादा गंगावणे, खरं म्हणजे ज्यांनी त्या भूमीला आपण परशुरामाचीच भूमी म्हणतो आणि त्या भूमीमध्ये जन्माला आलेली कला, त्या कलेचं अनेक वर्षाचं संगोपन आणि केंद्रातल्या सरकारने घेतलेली त्यांची दखल, त्यामुळे कोकणातल्या सिंधुदुर्गातल्या गंगावणे साहेबांचा जो सत्कार झाला, त्यांना पद्मश्री दिलं. माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की जोरदार टाळ्या वाजवून गंगावणे साहेबांचं अभिनंदन करायला. कोकणातल्या मंडळींना जे जे खरोखर असे राष्ट्रीय पुरस्कार असतील, त्यांचा सन्मान जिथे जे होत असेल त्यांचा सन्मानसुद्धा वाढवण्याचं काम खरं म्हणजे आपल्या सारख्या कार्यकर्त्यांचं आहे. कोकण भूमी प्रतिष्ठानचे सन्माननीय संजय यादवराव, मला वाटते 31 वर्षापूर्वी आम्ही दोघांनी एकाच मोटरसायकलवरून कोकणाचा प्रवास सुरू केला होता आणि मुंबईत राहून ग्लोबल कोकण म्हणजे लोकल कोकण ग्लोबली कसं नेऊन पोचवण्याचं जे काम आहे, जे भगीरथ काम आहे, ज्यांनी केलं त्या संजय यादवरावांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या झाल्या. कोकणी माणसाला जसं बाजीराव पेशवेने अटकेपार नेलं मराठी माणसाला, तसं कोकणी माणसाला मला वाटते या देशाच्या सीमेच्या पार करून जाण्याचं काम संजय यादवरावांचं होतं. उपस्थित सन्माननीय बाबा मोंडकरजी, बाबा मोंडकर हे पर्यटन महासंघाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं आहे. बाबा मोंडकर साहेब, त्यांचं मगाशी मी भाषण ऐकलं. काका कुडाळकर माझे सहकारी आहेत. संदेश पारकर आणि काका कुडाळकर या दोघांसाठी जोरदार टाळ्या. म्हणजे दोघे कधीच म्हातारे होणार नाहीत, कधीच म्हातारे होणार नाहीत, आयुष्यभर चिरंजीव असणारी मंडळी आहेत. त्यामुळे संदेशजी तुझं पण स्वागत आहे. सन्माननीय सानिकाताई तुळसकर, संजयजी भोगटे, संदेश ठाकूर, सन्माननीय राजेश हेदळकर, कोकणशाहीची सगळी गँग आणि आपण उपस्थित असलेली सगळे साईनाथ गावकरच्या प्रेमापोटी, कोकणशाहीच्या निमंत्रणापोटी आपण या ठिकाणी जमलेली आपण सगळी मंडळी. या सगळ्याचा सूत्रसंचालक माझा मित्र आणि टी व्हीवर ज्याला आपण नेहमीच पाहतो त्या ऋषी देसाईसाठी पण मला वाटते तो पण कोकणाचा सुपुत्र आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण सातत्याने सिंधुदुर्गाला चॅनलवरती टी व्हीच्या माध्यमातून दाखवण्याचं काम ऋषी करतो. आपण सगळी मंडळी खरं म्हणजे राजकारणातले सगळे पादत्राणं बाहेर काढून प्रामुख्याने सिंधुदुर्गाचा, कोकणाच्या विकासासाठी एका ठिकाणी जमलेली मंडळी आहोत. एका उद्देशाने जमलेली मंडळी आहोत, एका विचाराने जमलेली मंडळी आहोत. त्यामुळे मी साईनाथ तुला या कोकणशाहीच्या या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. मला साईनाथचा फोन आला की उद्योजक मंडळींचा सत्कार आहे, तेव्हा मला आनंद झाला. संदेश बरोबर आहे ना, निरुद्योगांचा काही कोण सत्कार करतो असं नाही, राजकारण सोडलं तर.
पण उद्योजक माणसांचा सत्कार होणं हे आवश्यक आहे. संजय यादवराव, मी सध्या सिंधुरत्न समितीचा त्या समितीवर पण आहे. मी तुम्हाला मुद्दाम त्याची माहिती देतो, तुम्हाला त्याचा उपयोग होईल. साधारणतः वर्षाला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, पूर्वी बांदा ते चांदा होती, आता सिंधुरत्न समिती आली. सिंधुदुर्ग रत्नागिरीला वर्षाचा 100 कोटीचा बजेट आहे. जोरदार प्रस्ताव त्या ठिकाणी आमच्या समितीकडे येत आहेत. मी साईनाथ, तुझ्या माध्यमातून या सगळ्या उद्योजकांना सांगतो, सामूहिक बचत गट असतील, संस्था असतील, सहकारी संस्था असतील, यांच्या माध्यमातून ज्यांना प्रपोजल द्यायचे असतील तर त्यांनी आणखीन 15 दिवसात प्रपोजल द्यायचे आहेत. साधारणतः 70 ते 75 कोटीची सबसिडी, टक्क्याची सबसिडी या आपल्या समितीमधल्या माध्यमातून मिळते. आर्थिक मदत तुमच्या सगळ्या कार्यक्रमांना किंवा उद्योगाला होईल. कोकणाकडे बघताना साधारणतः कोकणाची एकूण टोपोग्राफी बघितली, माहिती घेतली तर लक्षात येतं की हळूहळू कोकण हे वृद्ध लोकांच्या अधिवासाकडे वळलेलं, थोडं बेरोजगारी वाढलेलं, शाळा कॉलेजेसमधनं भरभरून मुलं बाहेर पडतात परंतु त्यांच्या हाताला रोजगार नाही आणि मग लोक मायग्रेट होतात. ऋषी, संपूर्ण देशातल्या अनेक जिल्ह्यांचा आराखडा जर आपण गुगलवरती सर्च केला तर पारकर साहेब, डे बाय डे जर पॉप्युलेशन कुठलं रिड्यूस होत असेल, हा माझा डाटा नाही, तुम्ही गुगलवर सर्च करा, तर सिंधुदुर्ग हा असा एकमेव जिल्हा आहे की ज्याचं पॉप्युलेशन, ज्याची लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. अशी अनेक शहरं, अनेक गावं, अनेक राज्य आहेत की पॉप्युलेशन वाढते, पण आपल्या जिल्ह्याचं पॉप्युलेशन डे बाय डे रिड्यूस होत आहे. याचं कारण लोक मायग्रेट होतात. खरं म्हणजे हा चिंतनाचा विषय आहे की हाताला काम नसल्यामुळे मुलं या ठिकाणी थांबत नाहीत, या मुंबईत जातात, पुण्यात जातात. या ठिकाणी उद्योगाचं एक वातावरण लागतं, ते वातावरण नाही. त्याला काही अंशी आम्ही राजकीय मंडळी पण जबाबदार आहोत. काय संदेश पारकर, बरोबर ना? त्यामुळे आम्ही काही मंडळी जबाबदार आहोत. काही अंशी जे काही उद्योजक मानसिकता आहे ती इथून ज्याला ड्रेन बाहेर जातो ते पुन्हा मागे येत नाहीत. इथून माणसं बाहेर जाऊन मोठी होतात पण मोठी झालेली माणसं पुन्हा येत नाहीत. हे पण त्याला कारणीभूत आहे. मी अनेक वेळेला ऋषी सांगितलं की जसं मॅनेजमेंटमध्ये माझा सहकारी यादवराव या ठिकाणी बसला आहे, जेव्हा एखादा उपक्रम हातात घेतो किंवा एखाद्या जिल्ह्याचं डेव्हलपमेंट प्लॅन विषयी आपण बोलतो तेव्हा मॅनेजमेंटमध्ये त्याचं एक ॲनालायसिस होतं. मी मॅनेजमेंटचा स्टुडंट आहे, त्यामुळे मॅनेजमेंटमध्ये एक ॲनालायसिस होतं बाळानो. त्याला एक SWOT ॲनालायसिस म्हणतात, त्याला SWOT ॲनालायसिस म्हणतात. त्या SWOT ॲनालायसिस जर आपण केलं आपल्या जिल्ह्याचं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या स्ट्रेंथ काय आहेत, आपले विकनेस काय आहेत, आपल्या जिल्ह्याला असलेल्या थ्रेट्स काय आहेत आणि आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या लोकांसाठी अपॉर्च्युनिटीज काय आहेत. मला गडकरी साहेबांनी ऋषी एकदा विचारलं होतं, जेव्हा मी JNPTचा ट्रस्टी होतो तेव्हा मला एका वाक्यात त्यांनी सांगितलं की सांग, जर कोकणाचा विकास करायचा असेल तर मला एका वाक्यात सांग काय करता येईल. आणि मी त्यांना एक वाक्य सांगितलं होतं ते तुम्हाला सांगायला मला आवडेल की कोकणाच्या विकासाची उंची ही समुद्राच्या खोलीत दडलेली आहे. कोकणाच्या विकासाची उंची ही समुद्राच्या खोलीत दडलेली आहे. याचा अर्थ काय होतो? यादवराव, मी जेव्हा JNPTचा ट्रस्टी होतो, संदेशजी, मी तेव्हा त्यांचा मॅथमॅट्रिकल प्लान बघत होतो. त्या एक मॅथमॅट्रिकल प्लान असतो. आपल्याकडे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड नावाची एक संस्था आहे सरकारी, लोक तिच्याकडे कामासाठी टेंडरसाठीच जातात. मी प्रथमच तिच्याकडे गेलो, मला वाटलं मॅथमॅट्रिकल सर्वे द्या. हा मॅथमॅट्रिकल सर्वे लक्षात घेतला तर त्याच्यावरती आपल्या समुद्राच्या किनाऱ्यावर असलेल्या समुद्राच्या खोलीचं मोजमाप आहे, त्याला ड्राफ्ट म्हणतो आपण, तो मोजमाप आहे.
मी जेव्हा JNPTला यादवराव ट्रस्टी होतो, मला काही गोष्टी शेअर करायला आवडेल, तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की नक्की करायचं काय, जायचं कुठे, काय करायला हवं, तज्ज्ञांची काय मतं आहे. मी जेव्हा ट्रस्टी होतो तेव्हा आमच्या JNPTचा 12 मीटरचा ड्राफ्ट आहे, तो 14 मीटर करायला आम्हाला 2000 कोटी रुपये खर्च आले. किती खर्च आले? साईनाथ कुठे गेला साई ऋषी? 2000 कोटी रुपयाचं आमचं टेंडर आलं, फक्त 2 मीटर ड्राफ्ट खाली आणि 5 किलोमीटर समुद्रात. मुंबई पोर्ट ब्रिटिशांनी वसवलं, ते पोर्ट आता 8 मीटरवर आलं, त्याच्यामध्ये संपूर्ण गाळ भरला. आता मुंबई पोर्ट हे बंद झालं, तिथली यातायात बंद झाली, म्हणून JNPT झालं. JNPT पण आणखीन खोल करायला गेलं 2000 कोटी लागतात. आणि जर मॅथमॅट्रिक सर्वे रिपोर्ट, संदेश पारकरांना या गोष्टी चांगल्या माहिती आहेत कारण त्यांचा संपर्क असतो मुंबईमध्ये, हा मॅथमॅट्रिकल सर्वे बघितला संदेश, तर आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सगळ्या समुद्राची सुरुवातीची खोली ती 13 ते 15 मीटर आहे. आणि आता JSW नावाचं एक जयगडला त्यांनी JSWचा प्लांट बनवला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ड्रेजिंग केलं. नाऊ दे रीच अप टू 26 मीटर. JSW ड्राफ्ट ज्याला खणला त्याच्यानंतर ते पोर्ट 26 मीटरचं झालं. भूगोलात आपल्याला असं शिकवलं आहे की ज्या बंदरांकडे ड्राफ्ट जास्त, खोली जास्त, ती बंदरं इंटरनॅशनली मोठी होतात. हे भूगोलात शिकवलं आपण शाळेत असताना, परंतु त्याचं काही रिझल्ट किंवा त्याचा उपयोग आपण केला नाही. म्हणून मी हे जेव्हा गडकरी साहेबांना सांगितलं तेव्हा आम्ही असं ठरवलं की सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यावरती एक इंटरनॅशनल सी पोर्ट करावं. आणि मग त्याची निवड विजयदुर्गसाठी झाली. आणि विजयदुर्गमध्ये असलेला ड्राफ्ट हा 15 मीटरचा, खंडला तर 25-26 मीटर. समोर असलेल्या अरेबियन कंट्रीज, त्यांच्याकडे असलेलं क्रूड, ते रॉ मटेरियल, ते इझी आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे जसं रिलायन्सने गुजरातमध्ये पेट्रोलियम हब बनवला, तसं सरकारच्या माध्यमातून एक पेट्रोलियम हब बनवता येईल, पेट्रोकेमिकल हब बनवता येईल. आणि जवळजवळ 3 लाख करोड रुपये आपल्याला इथे त्या प्रकल्पात आणता येतील. 2 लाख पोरांना रोजगार मिळतील. तुम्ही जर गुगल केलं तर 6000 प्रोडक्ट क्रूड ऑइलवरनं निर्माण होतात. तुम्ही ज्या खुर्च्यांवर बसलेत ना, खुर्च्यांवर, ज्या लाल खुर्च्यावर आपण सगळे मंडळी बसलो आहेत, हे क्रूड ऑइलचं प्रोडक्ट आहे. कुंडली कवर्दे, तुम्ही ज्या लाल खुर्च्यावर बसलायत ना, ते ग्रॅन्युअलपासून ह्या खुर्च्या होतात, ते पण क्रूड ऑइलपासून बनवलेलं आहे. हे जे कॅमेरा इथे लावलेले आहे, कॅमेऱ्याचे कॅस्केट सगळी लागलेली आहेत, ही सगळी, किंवा गाडीचे बोनेट्स असतात, हे सगळे क्रूड ऑइलपासून बनवतात. डिझेल आहे, पेट्रोल आहे, बिटुमेन आहे, आपण रस्त्यावर डांबर घालतो ते सुद्धा क्रूड ऑइल आहे. आणि क्रूड ऑइलपासून महिला मंडळी ज्या लिपस्टिक लावतात किंवा जे काही कॉस्मेटिक्स लावतात, त्या सगळ्या क्रूड ऑइलपासून बनवतात. याला पेट्रोकेमिकल प्रोडक्ट्स म्हणतात. मी जर गुगल केलात संदेशजी तर 6000 प्रोडक्ट, जस्ट गुगल करा बघा, माझ्यावर पण अवलंबून न करा. तुम्ही क्रूड ऑइलपासून निर्माण होणारी प्रोडक्ट्स बघा, 6000 प्रोडक्ट्स. जर 6000 प्रोडक्ट्स, भोगटे साहेब, मुद्दाम या गोष्टीचा व्यापारी महासंघाने सुद्धा अभ्यास केला पाहिजे की 6000 प्रोडक्टसाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे, ते रॉ मटेरियल एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण होईल की राणेसाहेब ज्या मंत्रालयाचे प्रमुख आहेत त्यांच्या 100 MSMEs त्या ठिकाणी उभ्या राहतील. 100 MSMEs. हे मी जे सांगतोय त्या अभ्यासाने सांगतोय, याच्यात राजकारणाचा काही भाग नाही. लगेच संदेशने बाहेर जाऊन रिफायनरी होणे नाही देंगे वगैरे काय करायची गरज नाही. हा एक अभ्यासाचा भाग म्हणून तुमच्या समोर मांडतो. संदेशजी बरोबर ना, आपले माझे मित्र आहेत म्हणून अधूनमधून जरा सांगतो त्याला. हां हो, तो माझा मित्र आहे, आमच्या गमती जमती चालू असतात. आता विचार करा संदेश, इकॉनॉमी कशाला म्हणतात? आपण व्यापारी आहेत, व्यापाऱ्याने आपल्याकडे कामगार जे काम करतात त्याला आपण किती पगार देतो, तो आपण फिक्स कॉस्टमध्ये पकडतो. आणि मग फिक्स कॉस्ट, व्हेरायबल कॉस्ट याच्यातनं उत्पन्नातनं वजा करतो आणि मग आपला प्रॉफिट काढतो. या रिफायनरीचा महिन्याचा जो पगार आहे तो मंडळी तुम्ही उद्योजक आहात म्हणून सांगतो, राजकारणी असतं तर सांगितलं नसतं, उद्योजक आहात म्हणून सांगतो, याचा महिन्याचं पगाराचं बिल हे 300 कोटी रुपये असणार. किती कोटी रुपये? महिन्याचं पगाराचं बिल त्या पोरांना, जे काय 5-25-50 हजार इंजिनियर्स लागतील, वेल्डर्स लागतील, फिटर्स लागतील, सिव्हिल इंजिनियर्स लागतील, ऑटोमोबाईल इंजिनियर्स लागतील, म्हणजे 20 ते 25 हजार नुसते इंजिनियर्स लागतील. आता एवढ्या सगळ्यांचा पगार जर कॅल्क्युलेट केला, इट विल बी रीच अप टू 300 crores. तर भोगटे साहेब तुम्ही व्यापारी आहात, 300 कोटी रुपये महिन्याचे म्हणजे 12 महिन्याचे किती? पार्त्रिक, अरे बोला ना किती?
48 भारतीय किती 36 म्हणजे साधारणतः 4000 कोटी रुपये जर वर्षाच्या आपल्या इकॉनॉमीमध्ये फिरले तर इथला शेतकरी श्रीमंत होईल जो भाजीपाला देईल, इथला व्यापारी श्रीमंत होईल जो बाजार देईल, इथला गाडीवाला श्रीमंत होईल, इथला वेल्डर श्रीमंत होईल, फिटर श्रीमंत होईल, बांधकाम श्रीमंत होईल. सगळ्या इकॉनॉमीमध्ये वर्षाचे 4000 कोटी रुपये जर सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये फिरले तर मला वाटतं माझं आजही स्टेटमेंट आहे, साईनाथ गावकर किंवा ह्या इथल्या मंडळीने रेकॉर्ड करून ठेवावं. सिंधुदुर्ग रत्नागिरी विल बी द रिचेस्ट डिस्ट्रिक्ट ऑफ द वर्ल्ड. दुसरी मुंबई होण्याची ताकद जर कोणात असेल तर ती सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे. हे तुमचं फ्युचर आहे. दॅट इज युअर फ्युचर. हे भविष्य आहे. आपल्याला फ्युचर कळलं पाहिजे, नेक्स्ट जनरेशन कळलं पाहिजे. जो नेक्स्ट जनरेशन प्रोडक्ट घेऊन येतो तोच जिंकतो. आजकालचे मोबाईल आज फुकट जातात, कालचा असलेला टेलिफोन गेला, बूथ गेले, पोस्ट ऑफिस मागे पडले. त्यामुळे कालचं आज जुनं होतं, उद्या आणखीन नवीन येईल. म्हणून आपण मात्र हे सगळं नको म्हणतो, कारण आमच्याकडे पर्यावरणाचा ऱ्हास होईल. या ज्या कॅलिफोर्निया ज्याने आपण म्हणतो ना कोकणाचं कॅलिफोर्निया करूया, संजय यादवराव सांगतील माझे मित्र, त्या कॅलिफोर्नियामध्ये पण 19-20 रिफायनरी आहेत. कारण क्रूडवरती येणारी प्रोडक्ट्स या आपल्याला नेहमीच्या रोजगार आयुष्यामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत. असो, मी एवढं मुद्दाम सांगितलं की मी जेव्हा कोकणाचा अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षात आलं आपल्याकडे 2 प्रकारच्या इकॉनॉमी आहेत. एक मायक्रो इकॉनॉमी आणि एक मॅक्रो इकॉनॉमी. आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये शिकवलं आहे. आपण जी करतो साईनाथ, आपण ज्या महिला बचत गट, निरनिराळे प्रोडक्ट, छोटे छोटे व्यापारी हे मायक्रोमध्ये येतात. पण जेव्हा मायक्रो इकॉनॉमी सस्टेन होत नाही तेव्हा एक मोठा प्रोजेक्ट यावा लागतो. भगवान श्रीकृष्णाने सुद्धा 18 अध्याय सांगितल्यानंतर अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य उचललं नाही, लढाईला तयार झाला नाही, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने विराट रूप दाखवलं आणि सांगितलं मीच करता करवित आहे, आता लढ. मला वाटते असा विराट प्रकल्प आणण्याचा प्रयत्न आम्ही केला. आता त्याच्यात अनेक अपवाद आहेत, अनेक गोष्टी आहेत, मी त्याच्यात जाणार नाही. अजूनही मला विश्वास आहे जे जे कोणी या गोष्टीच्या विरोधात असतील म्हणा किंवा त्यांना काही शंका असेल त्याने अजूनही त्याचा अभ्यास करावा, आणि जर असा प्रकारचा चांगला प्रकल्प आपल्याकडे सी वर्ल्ड सारखा प्रकल्प येत होता, संदेशजींना माझं अजूनही आव्हान आहे, आपण सगळे खांद्याला खांदा लावून असे येणारे जे चांगले प्रकल्प आहेत त्याच्यातल्या त्रुटी दूर करून आपण सगळे प्रकल्प आणण्याचा प्रयत्न करूया. सी वर्ल्ड असेल, रिफायनरी असेल, संदेशजी तुमच्या मनातल्या असलेल्या पोर्टच्या गोष्टी असतील, अनेक गोष्टी आहेत. उद्योगक्षम होऊया एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. कारण महिन्याचा पगार जर आपण घरी नेला नाही किंवा महिन्याचं काय जे येतं आपण ते घरी पैसे घेऊन गेलो नाही तर बायकोसुद्धा आपल्याला घरात घेणार नाही. पैसा हे सर्वस्व नाही, पण पैशाशिवाय सुद्धा काही नाही. उद्योजक व्हा एवढंच साईनाथच्या कार्यक्रमात सांगेन. तुम्हाला शुभेच्छा देईन. आणि उद्योग करण्यासाठी तुम्हाला कुठलीही अडचण येऊ द्या, कुठलीही अडचण उद्योगासाठी. मी स्वतः डेअरीचा प्लॅन केला, मी स्वतःचे 10 कोटी रुपये टाकले. अनेक लोकांना वाटलं की माझी डेअरी बंद होईल. आजही मी गोकुळच्या माध्यमातून डेअरी फार छान चालवतो आणि आजही गोकुळच्या माध्यमातून मी गोकुळला मदतीला घेतलं. आजही संदेशजी आम्ही 40,000 लिटर दूध दिवसाला गोळा करतो. मी संदेश गेल्या वर्षभरात गोकुळच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना काका 25 कोटी रुपयाचं वाटप आम्ही दुधाच्या माध्यमातून केलं. 25 कोटी रुपये म्हणजे आम्ही दुधात कॅनिंग फॅक्टरी आम्ही देवगडला केली. कॅनिंग फॅक्टरी सुद्धा 1000 टनाची आमची कॅनिंग फॅक्टरी चालू आहे. ऊस संशोधन केंद्र संदेश आपण वैभववाडीत आणलं. आम्ही इथेनॉलवर संजू जातोय की इथल्या ऊस आणि तुमच्याकडे जे FPOs आहेत ते तांदूळ करतील किंवा मका करतील त्याच्यावरना बाय प्रोडक्ट करणारं इथेनॉल करणारं म्हणजे शेतकऱ्यांनी आता ऊर्जावान व्हावं, नुसतं अन्नदाता होऊ नये हे गडकरी साहेब नेहमी भाषणात सांगतात. त्यामुळे याच्यावरती इथेनॉल करण्याचे प्रोजेक्ट सुद्धा आपण सिंधुदुर्गात होऊ घातलेले आहेत. अशा अनेक उद्योगांच्या मागे आहोत. ज्यांच्याकडे काही इनोव्हेटिव्ह आयडिया असतील, काही नाविन्यपूर्ण आयडिया असतील तरी नक्की मला भेटा. मी तुमच्या नाविन्यपूर्ण प्रकल्पांना आमच्या या समितीच्या माध्यमातून मदत करू एवढं जाहीरपणे सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.